इतकं काही दिलंय भरभरून 2005 ला ग्रामपंचायतला इतक्या भरभरून मतांना निवडून दिलं. त्यानंतर ग्रामपंचायतची निवडणुकीनंतर थेट विठ्ठल कारखान्याच्याच निवडणुकीमध्ये उभा राहिलाय आणि त्यात देखील भरभरून निवडून दिलं. आज गावामधलं सगळ्यात जास्त मतं ही पॅनलला पडली. आज आपल्या सगळ्याला आठवतोय त्या ठिकाणी आपली सभा झाली होती. फक्त स्टेज या बाजूला होता आणि त्या ठिकाणी बोललो होतो की विठ्ठल कारखान्याला 50 रुपये आशीर्वाद द्या, त्या ठिकाणी निवडून द्या. निवडून दिल्यानंतर आपला कारखाना जो बंद पडलाय तो कारखाना चालवून दाखवतो. उसाचं सगळी फील आहे ते देऊन दाखवतो. आज आपण सगळ्यांनी 50 रुपये आशीर्वाद दिला आणि त्या ठिकाणी निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपण बोलल्याप्रमाणे वागतो. अख्ख्या देशाला सर माहिती आहे मी एकदा बोललो की त्याप्रमाणेच वागतो. त्याप्रमाणे एक महिना आधी मुळी टाकायच्या सगळी उसाची थकी उसाची बिलं दिली आणि मग त्या ठिकाणी कारखान्याने मुळी टाकली. आज ती सुटीची उसाची बिलं दिली, तोडणी वाहतुकीचे पैसे दिले आणि ती घेत असताना कारखाना चालू केला. पहिल्या संगामामध्ये 7,26,000 गाळप केलं. पण 7,26,000 गाळप केलं चालू बिलं घेऊन मागची सुद्धा 40 कोटी बिलं देऊन आज त्या ठिकाणी सगळी बिलं दिली. मग कारखाना चालवला. कारखान्यावरती आज केल्यानंतर शेगावच्या कोणत्याही माणसाला त्या ठिकाणी डायरेक्टर व्हायचं, आज डायरेक्टर प्रत्येक गावाचा इथं बसलेला प्रत्येक माणूस आज चेअरमन म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक माणूस कारण त्याला मान सन्मान दिला जातो आणि देण्याची जबाबदारी माझ्या असेल बरोबर मिळतो. आज प्रत्येकाला आज कोणी माणूस असू द्या प्रत्येकाला आज आपण त्या ठिकाणी भूमिका. मग मला प्रश्न हा करतो विठ्ठल कारखाना अडचण येत होता, एवढा 700 कोटी कर्ज होतं, पैसे मिळत होते, कर्ज नव्हतं आणि तरी देखील तो चालू झाला. चालू होऊन सगळी मागची बिलं देऊन चालूची बिल दिली आणि मग आज परिस्थिती अशी आहे. कल्याणराव काळे साहेबांना गेल्या 2 वर्षापासून 22 वर्ष चेअरमन असताना गेल्या आपण हंगामातली बिलं मागच्या 5 वर्षात पगार बिलं दिली का आपल्या गावातलं. आज अध्यक्ष आपल्याला आठवत असेल 2014 ची निवडणूक लागली. 2014च्या निवडणुकीत सर आम्ही सगळ्यात जास्त मतदान ती देगावकरांनी त्या ठिकाणी 1600 मत दिली आणि मग 1600 मत दिल्यावर आमची अपेक्षा होती की कल्याणराव काळे साहेबांनी त्या ठिकाणी आमच्या लक्ष द्यायला पाहिजे आणि मग मी अध्यक्ष सध्या आम्ही 5-4 वर्ष एक गावातलं सापळ काम होतो. एक जणाचा आमच्या शेती सरकारचा ट्रॅक्टर घ्यायचा होता, शिंदे सरकारच्या ट्रॅक्टरसाठी गेलो आणि मग आम्ही त्या 42 गावात सगळ्यात जास्त भेट दिले आणि मग मला आठवतंय त्या शिंदे सरकारचा ट्रॅक्टर घ्यायचा होता आणि मग तू ट्रॅक्टर घ्यायचा म्हटल्यावर त्या ठिकाणी आम्ही सगळी दिली आणि आम्ही एवढी मत दिले म्हणजे अधिकाऱ्यांना सांगणार तुम्ही पट्ट्या मला काय म्हणता. मला अजून शब्द आठवते मी म्हणलं तुला ट्रॅक्टर घ्यायला लागतोय कोणी की माणूस माझ्या जवळचा अडचणी काय मदत करा लागली. मला म्हणलं असं होत नसतं नियम आधी लावल्या आणि त्यावेळेस बोलता नाही एक म्हणलं कारखाना चालवणं म्हणजे काही साधी गोष्ट आहे आता म्हणून एवढं भारी आहे का बघू घेऊ म्हणून 4-5-6 घेत. मला प्रश्न पडतो की आम्ही जर तुम्हाला मतदान टाकलं होतं आम्ही तुम्हाला सगळ्या ठिकाणी भूमिका बघली होती. आज 42 गावातला अध्यक्ष फिरलो होतो, आज त्या ठिकाणी सगळ्यात जास्त मतं त्या गावाला दिली. 42 गावात प्रचार केला, मतदार पैशाला खर्च करून त्या ठिकाणी गेलं. त्यांच्या या रुपयाचा कधी आपण निघत नाही आणि मग त्यावेळेस विठ्ठलची निवडणूक लागली. त्यावेळेस मी कल्याणराव काळे साहेबांना भेटलो, मी कल्याणराव काळे साहेबांना म्हणलं की त्या ठिकाणी नाना आज आपल्याला तुम्ही मदत करा, आम्ही तुम्हाला 2014 ला मदत केली. मग ती म्हणजे नाही मये भारतानाच असं आहे मी बघीर दादाचा शब्द दिला आहे. मी म्हणलं मग आमचं काय, आम्ही 2014 पासून तुमच्या मागावर होतो. 2000 त्याला आठवत असेल 2002 पासून आपण इथं धवलसिंह वैद्य पाटील आलतं कल्याणराव काळेला घेऊनच कार्यक्रम करता. आज जेवढे वर्ष तुमच्या माग आहे आज विठ्ठलच्या कारखान्यात तुमची मला गरज आहे, तुम्ही मला त्या ठिकाणी सोबत लावा. त्यावेळेस कल्याणराव काळे म्हणजे नाही मला भगीर दादाबरोबर राहावं लागते, मला वर्ण प्रेशर आहे. मी हा जाहीररित्या सांगतो वर्ण प्रेशर आहे. मी कुणाचा विचारलं तर वर्ण प्रेशर आहे. मग मी गेलो आजीदादांना भेटायला, आजीदादांना भेटायला गेलो.